नक्की सांगा. लाईट असं ते पटापटा कमेंट करा सर्वांनी. जॉईन व्हा आपल्या चॅनलला. कमेंट करत राहा. कुठून बोलताय हेही सांगा. आजचा दिवस सर्वांना खूप सुख शांती समृद्धीमध्ये जावो ईश्वरचरणी प्रार्थना. मी पोस्ट केलेली की 4 वाजता आपलं लाईव्ह सुरू होणार आहे. सो चालू झालं आहे 4 वाजता 1 मिनिट आहे. आशुतोष पवार, हाय भावा, नमस्कार. स्वागत आहे आशुतोष दादा. योगेश दादा म्हणते हॅलो ताई. हॅलो योगेश दादा, स्वागत आहे तुझं. ओमकार दादा म्हणते हॅलो. हॅलो ओमकार दादा, सर स्वागत आहे. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कमेंट करा सर्वांनी, लाईक करा. लाईक करा सर्वांनी, लाईक करायचं आहे सर्वांनी. गॉडफादर, हॅलो गॉडफादर. ओमकार दादा म्हणतोय एक सांगू काय काय. हा सांग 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 रे सांग. पटापट कमेंट करा सर्वांनी. जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा. ओमकार दादा तुझं लग्न बिग्न ठरलं की काय. हे गॉडफादर हसतायत. ओमकार दादा म्हणतोय तुझी तब्येत ठीक नाही आहे का. हो रे, परी आणि खुशीची तब्येत ठीक नाही आहे. त्यांच्यामुळे माझी झोप पूर्ण होत नाही. त्यामुळे मी अशी काल दिवसभर नाही लाईव्ह घेतलं. म्हटलं आज घेऊया, मुलं झोपली आहे तोपर्यंत. दिसतंय ना माझ्या चेहऱ्यावरून. योगेश दादा म्हणते ताई जेवण झालं काय. हो नाही जेवली रे दादा मी, जेवसच वाटत नाही आहे. दिलीप दादा नमस्कार ताई म्हणतात. नमस्कार दिलीप दादा, स्वागत आहे तुमचं. कोकणची प्रीती आहे या लाईव्ह मध्ये. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. गॉडफादर म्हणते आणखी 2 डोळे कुठे आहेत. ते शोधायला पाहिजे, कुठेतरी ठेवलेत. योगेश दादा काय ताई काय होत आहे तुला. मुलांना होतोय सो मला त्याचा त्रास होतोय. ओंकार दादा म्हणूनच विचारलो ना. अरे भावाला लगेच समजते. हा तुला तर लगेच समजतं है ना. लगेच ओळखलं, लगेच ओळखलंस तू. 1 मिनिट चष्मा बघते मी कुठे येतो. पटापटा सर्वांनी कमेंट करा. दिलीप दादा म्हणतायत 5 नंबर लाईक डन केलं आहे. थँक्यू दिलीप दादा, थँक्यू सो मच. पटापटा सर्वांनी कमेंट करायचे आहे. नवीन कोणी असेल तर त्यांनीही कमेंट करा. अरे देवा, शोधायला लागतं, असं कुठे फेकून द्यायचं नसतं. आठवत नाही ना कुठे ठेवला तो. ओमकार दादा म्हणतोय गांधीजींचा चष्मा कुठे आहे बघा. हा बघा, भेटला मला चष्मा. योगेश दादा ताई दवाखान्यात का गेली नाही. अरे दादा माझी तब्येत म्हणजे त्यांना बरं नाही आहे ना, त्यामुळे मला असं डाऊन झाल्यासारखं झालंय, बाकी काही नाही. मुलांना तर नेलंच काल डॉक्टरकडे. मंडळी पटापटा कमेंट करा. गॉडफादर या वयात असं होतं, आठवत नाही काही. येस हम बुड्ढे हो रहे हैं, हम बुड्ढे हो रहे जी. गॉडफादर हसतायत. ओमकार दादा म्हणतो जय हिंद जय हिंद जय महाराष्ट्र. ओमकार दादा कसा आहेस. प्लीज मंडळी पटापटा कमेंट करा. ज्यांनी कमेंट नाही केली आहे ना त्यांनी प्लीज कमेंट करा. कोकणची प्रीती आहे या चॅनलवर. मग टॅबलेट तर घ्यायची ना, काय सांगू.
गॉडफादर दादा, माझी ताई अजून म्हातारी झालेली नाही. झाले बाबा, झाली, काय करणार, विसरतोय आम्ही सगळ्या गोष्टी. विलास दादा म्हणताय, हॅलो ताई, आपण कोकणात केव्हा येणार आहात? रत्नागिरी हापूस तयार होतो. विलास सावंत, रत्नागिरी. गणपती भोळे लाईव्हवरील सर्वांना साष्टांग नमस्कार. सर्व सुखी राहू ईश्वरच्यांनी प्रार्थना. विलास दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं. तुम्हालाही नमस्कार. आणि कोकणात आम्ही मेच्या लास्टला येणार दादा. गॉडफादरमध्ये अजून आमची लग्न व्हायची आहेत. हो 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 हो. सांग आता काय तर. काय? विलास दादा नमस्कार. नमस्कार विलास दादा. ओमकार दादा म्हणतोय, काय सांगू रे, काय सांगात आत्ता, सांग काय तर. म्हणजे सुशील परब, आंबे कसे, आंबे कसे असत हो दादा? विलास दादा, आंबे कसे देतात सांगा. विलास दादा, आम्हाला पण पाठवा ना पेटी आंब्याची. जम्मूला पाठवा, जम्मूला. सुनील दादा, तुम्ही कुठले आहात? पटापटा कमेंट करा सर्वांनी, कमेंट करायचे आहेत. प्लीज पटापटा कमेंट करा. कोकणातलं कोणी आहे का इकडं? योगेश दादा ते, विराज दादा, काय दर आहे आता आंबा पेटीचा? सुशील दादा कुडाळचा आहे. होय काय रे सुशील दादा, कुडाळच होती या, मी पण कुडाळचाच आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातला. स्वागत असा तुझा आपल्या चॅनलवर. मी कोकणातला प्रीतिया, सिनेटेक क्रिएटर. ताई, फ्रेम कुठून घेतली आहे ही? माझ्या काकूला करायची आहे सेम. ही मी लेन्स कार्डवरून घेतली गेल्या वर्षी, लेन्स कार्डवरती. ओमकार दादा म्हणते, अरे मी विचारलं ना टॅबलेट तर घ्यायची, मग तू बोललीस आता काय सांगू म्हणून बोललो. सांग काय सांग. अरे टॅबलेट, मला गोळ्या वगैरे औषधं खायची कंटाळा येतो, नाही खाऊ शकत मी. इंटेरियर, हॅलो हॅलो इंटेरियर. सिनेटेक क्रिएटर म्हणतात, कितीला घेतली ही? 3,000 पडले याला. सुशील दादा, आता खय असंस तू? हाय सुशील दादा, मी असं आहे जम्मूमध्ये. विलास दादा म्हणतात, हॅलो दादा, सध्या 5 डझन 15,000 रुपये दर चालू आहे. बापरे, 5 डझन 15,000. ओमकार दादा म्हणते, मग तुला कसं बरं वाटेल? हां, ते पण आहे ना. इंटेरियर, कोकणात पाऊस नाही, पाऊस पाणी असा काय गो? इंटेरियर, कोकणात पाऊस नाही, गरमी असा, पावसी मिरगा घेतलो. तुम्ही खायले असा इंटेरियर. गॉडफादर म्हणते, लिंबू पाणी घ्यायचं, थकवा जाईल. येस, वॉटरमेलन घेतलं आणि फ्रुट्सच खाल्ली मी. वॉटरमेलन खाल्लं आणि पपया खाल्लं. योगेश दादा, सुशील दादा कसा हा मरे? सुशील दादा कसा हा मरे? इंटेरियर हसतायत. सिनेटेक म्हणताय, ताई चेडा मिळेल का तिकडे? चेडा, चेडा म्हणजे काय? चेडा म्हणजे काय? फेनी. इंटेरियर, मी सांगलीचा गो. सांगलीचे असं आहे काय? नक्की चॅनलला जॉईन व्हा. दिलीप दादा, ताई तब्येत बरी नाही का? आपल्या तब्येतीची काळजी घ्या ताई. हो दादा, काळजी घेते. थँक्यू सो मच. तुम्ही सर्वांनी खूप केअर करता, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. ओमकार दादा, अरे आता आपल्या गावी खूप पाऊस आहे रे. अरे ओमकार दादा, आता कुठे असेल पाऊस? एवढ्यात कुठनं असणार आहे पाऊस? प्लीज मंडळी पटापटा कमेंट करा सर्वांनी, पटापटा कमेंट करा. सुशील दादा, जांभूळ खाल्ली का? अरे कुठे खाणार जांभूळ? खय असे, मी असे जम्मू, खय खय भेटतात जांभळानी. इथं भेटली ती पण कधी? जून जुलै ऑगस्टला. सुशील दादा म्हणते, ओमकार विषय काय? विषय पाऊस येडा झाला का ग? असंच विचारतोय तो. सिनेटेक म्हणतात, कोकणात मिळतं असं ऐकलंय, पण चेडा म्हणजे काय? चेडाचा अर्थ नाही मला कळला. इंटेरियर, येस नक्की सबस्क्राईब करीन, पण तू कोकणची भाषा शिकवणार का ताई? हो इंटेरियर, नक्की शिकवणार, सगळ्यांना शिकवणार.
सर्वांना शिकवणार मी कोकणातली भाषा. माझ्या चॅनलला नक्की या. योगेश दादा, कणकवलीत 5 डझन पेटी 10,000 रुपये आहे. बापरे, भारीच, भारी झाली. मग 1 डझन 1,000 रुपये झाले. सिनेटेक म्हणतात माका माहीत पडल्या लोक तिथं भेटतली चेडा असा. माका चेडाचाच अर्थ कळत नाहीये. अरे खरंच रे. आनंद एवढे म्हणते नाम जप करत राहा ताई, सर्व ठीक होईल. हो ना दादा, देवाच्याच भरवशावर सगळं चाललंय. माझं तर एक आहे, बरं नसेल की सरळ देवाला हाक मारायची, देवाला सांगायचं, माणसांना सांगत बसायचं नाही. बरोबर ना दादा? माणसं कोण आपल्याला उपयोगी पडणार नाही, पण आपला देव आपल्याला नेहमी उपयोगात, म्हणजे आपल्यासाठी धावून येत असतो. योगेश दादा, कणकवलीत सकाळी पाऊस पडत होता ताई. होय काय? काय भारी बाबा, काय कधी पाऊस पडत काय सांगता येत नाही. ओमकार दादा म्हणते बरं तू इन्स्टाला व्हिडिओ सेंड करतो बघ. हां हां, चालेल. वैष्णवी खरात म्हणते आहेत हाय हाय वैष्णवी ताई, नमस्कार. इंटेरियर म्हणते चेडा म्हणजे देवाचा असता ग ते. ओके, माकाच माहिती नाही. हाय निलेश दादा, नमस्कार, स्वागत आहे. चाय कुठे दादा? हे काय चाय प्यायचा वेळ? आता तर आम्ही पितोय पाणी आणि जेवलो. निलेश दादा म्हणते लाईक डन. थँक्यू निलेश दादा, थँक्यू सो मच. जेवलात का निलेश दादा तुम्ही? आनंद दादा म्हणते कोकणात आंब्याला किती रेट आहे हो ताई सध्या? आताच मला कळलं की रत्नागिरीला 5 डझन आंब्याची पेटी आहे 15,000, आणि कणकवलीला म्हणजे कणकवलीमध्ये सिंधुदुर्गमध्ये आहे किती 5 डझन 10,000. कसे आहात तुम्ही? निलेश दादा विचारतायत. निलेश दादा मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात? इंटेरियरमध्ये चेडाबद्दल बोलू नको चॅनलवर ताई. ओके ओके. निलेश दादा झाली काय चाय तुमची? नाही दादा, निलेश दादा चहा नाही, नुकतंच जेवले मिस्टर आले, मी तर नाही जेवली, नको होतं. निलेश दादा म्हणतो हो तुम्ही. ओके, आम्ही पण नुकतेच जेवलो. योगेश दादा म्हणते ताई तू आलीस की माझ्याकडून तुला व माझ्या भाचीला 5 पेटी फुकट माझ्याकडून. हो हो, कोणी नाही देणार 5 फुकट मला. 5 पेटी मला कोणी नाही देणार. मी तिथं गेली इथं म्हणते हे कोणी नाही, आम्ही तुला ओळखत, चल इथून निघ. ओमकार दादा म्हणते आता ह्या जगात एका देवावर विश्वास ठेव. जय बाळूमामा. येस, मी सगळ्या देवांवर विश्वास ठेवते, असं नाही की फेवरेटिझम. मी सगळ्या देवांवर विश्वास ठेवते. देव हा एकच आहे, रूप अनेक आहेत. कुशल दादा म्हणतोय माझं मन हरवला तुझ्यात, नजरेत तुझ्या गुंतलो, तुझ्या प्रत्येक हसण्यात सापडला मला माझा जीव कुठेतरी लपलेला, तुझ्या शब्दांच्या सावलीत मनाला मिळते गोडू. हॅलो हाय कुशल दादा, खूप छान लिहिलंस, खूप छान. कसा आहेस तू? इंटेरियर म्हणते कसे वातावरण आहे कोकणात सध्या? मी सध्या आहे जम्मूला, त्यामुळे मला पण माहिती नाही. म्हणजे घराकडनं कधीतरी फोन आला तर समजतं की पाऊस पडला काय, कधीतरी ऊन पडतंय, खूप गरम होतंय असं. मंडळी पटापटा कमेंट करा, सर्वांनी कमेंट करायचे आहेत. जॉईन व्हायचं आहे आपल्या चॅनलला, कोकणची प्रीती आहे या चॅनलला. योगेश दादा खरंच ताई मी तुला देणार. योगेश दादा मी कुठे शोधू तुला ह्याच्यामध्ये काय ते कणकवली शोधत बसू का मी? अरे योगेश दादा खया, अरे योगेश दादा खया. यशोदीप दादा म्हणतायत हाय हाय यशोदीप दादा. एवढ्या लांब कसे गेले? मिस्टर गेले, मग मिस्टरांच्या पाठी आम्ही गेले. इंटेरियर म्हणतायत काय गो, मला वाटतं तू कोकणात असं सध्या. जातलंय रे इंटेरियर, मी जातलंय सध्या, म्हणजे मे मध्ये जातलोय. आंबे फणस काजू सगळा खाऊ जातले तो संपताला. कुशल म्हणतोय तू असतेच जवळ तेव्हा सगळं जग वाटतं, अगदीच खूप हवं असेल तर अजून कडवी. चालेल. निलेश दादा म्हणतोय ओके. यशोदीप म्हणतायत कशी आहे बहिणी? मी मस्त आहे. निलेश दादा थंडी असेल ना तिकडे? लय आहे, म्हणजे वातावरण थंड आहे, फॅनची गरज नाही असं वातावरण आहे, पाऊस पडतो सारखा.
जून नंतर खूप गरमी असते इकडे. मेच्या नंतर जो जून स्टार्ट होतो, जून जुलै ऑगस्ट भयंकर गरमी. 50 टेम्परेचर होतं, 50 पर्यंत. संगम तर तू संगम मंडळ. हाय संगम मंडळ, नमस्कार, स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? खूप दिवसांनी आलात, खूप दिवसांनी म्हणजे खूपच दिवस झाले. ओंकार दादा म्हणते एक सगळ्यांना विचारतो, कोणाकोणाला जे उत्तर येईल त्यांनी सांगा. येस ओंकार दादा, नक्की विचार. इंटेरी म्हणते चलो बाय कोकण कन्या, बाय बाय, नक्की ये पुन्हा आपल्या लाईव्हला. निलेश दादा म्हणतोय ओके बाय ताई, बाय निलेश दादा. सर्वांनी लाईक करून जायचं आहे. ओके. योगेश दादा आलीस की मला फोन कर, माझा नंबर तुला इंस्टावर पाठवतो. ओके ओके. नाही रे, मला काही नको बाबा, आंब्याची पेटी वगैरे काही नको. पटापटा कमेंट करा मंडळी, मंडळी पटापटा कमेंट करा. यशोदीप दादा म्हणतात आई. बोला दादा. यशोदीप दादा, मी आई दिसते का तुम्हाला? ओंकार दादा म्हणते ओके. या जगात पहिलं प्रेम कोणावर करू शकता आणि कोणावर विश्वास ठेवू शकता? हा ओके. यशोदीप बोललेत आई. येस, आईवरच. आईवरच पहिलं प्रेम असतं यार, नंतर मग बाबा येतात आई नंतर. ओके. तुमचं काय म्हणणं आहे मंडळी, कमेंट करून सांगा. कुशल म्हणते माझ्या काळजात घर करून गेली, नजरेत माझ्या हरवून गेली, श्वासामध्ये तीच गुंतून राहिली, स्वप्नातही माझ्या येऊन बसली. वा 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 वा. ती हसू तिचं चांदण्यासारखं मनाला माझ्या वेळ लावून गेलं, न सांगता ती सगळं बोलून गेली आणि नकळत माझीच होऊन गेली. वा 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 वा, लय भारी. मंडळी पटपट कमेंट करा, स्वागत आहे सर्वांचं. प्लीज कमेंट करा, कमेंट केल्याशिवाय आपण बोलणार कसं? ओमकार दादा म्हणतोय वा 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 वा. मंडळी लाईक करा, सर्वांनी कमेंट करा. ज्यांनी ज्यांनी कमेंट नाही केली आहे, ज्यांनी लाईक नाही केलं त्यांनी लाईक करा. ओंकार दादा म्हणते वा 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 वा. मंडळी पटापटा कमेंट करा. गौरेश म्हणता बोल गो मालवणीमध्ये. मालवणीमध्ये बोला का? वा वा वा, ठीक असा गौरेश दादा, ठीक असा मालवणीमध्ये बोलतोय. तू खैलो म्हणतं वेंगुर्ल्याचो. अरे वा, अरे वेंगुर्ल्याक मासे भरपूर गावतात मरे, चांगले चांगले खरा मा. संध्याकाळचो लिहिलो भरता माधडे. हाय सुप्रिया दीदी, हेलो, कैसी हो आप सुप्रिया दीदी? प्लीज लाईक. होय, रोज संध्याकाळचं ना. माझ्या मुलीक वेंगुर्ल्याचा बीच खूप आवडता. ता मेन म्हणजे त्यांना आम्ही जेव्हा सध्या आम्ही जम्मू असो, पण जेव्हा आम्ही जातो ना तेव्हा वेंगुर्ला बंदरवर भेटतात मासे. हा, आणि तिथं हत्ती वगैरे ठेवलेले आहेत माहिती आहे ना, हत्ती वगैरे एका साईडला हत्ती असे असत. आणि माझ्या चढवांना असं तो एक मासो घेऊन असं फोटो काढलेला आहे, भारी वाटतं. मी पण कोकणातलाच असे, कुडाळचा. सुप्रिया दीदी म्हणते तेरा फेस क्यों मोटा दिख रहा है? मोटा दिख रहा है क्या? पता नहीं, अरे नींद ही नहीं पूरी हो रही है इसलिए होगा. योगेश दादा ताई, भाऊ एवढं कमजोर नाही की देणार नाही. असं एखाद्याला जीव लावला तर तो मरेपर्यंत जीव लावतो. मी ताई, त्यामुळे आपण एकदा शब्द दिला की तो शब्दच. वा वा वा, लय भारी दादा, थँक्यू. थँक्यू दादा. मला 5 नको, 1 डझन दिले बस झाले. मी एक आंबा पण समाधाने खाईन. ओमकार दादा म्हणते कुर्ले आता भेटतात काय? गौरेश मला सांग, कुर्ले वगैरे भेटतात का बंदरावर?
कधी येणार मग तू वेंगुर्ल्यात? नक्की सांगते हा. वेंगुर्ल्यात मी आता जेव्हा मेच्या लास्टला आम्ही जाऊ ना, तेव्हा मी नक्की सांगेन. मला तू इंस्टाग्रामवर फॉलो कर, एखादा मेसेज टाकून ठेव, म्हणजे मी जेव्हा यायचं तेव्हा तुला सांगेन मी वेंगुर्ल्यात येते म्हणून. बहुत ज़्यादा यार, हाँ पता नहीं क्या हुआ है, अरे सर वगैरह ज़्यादा दर्द कर रहा है, ये देखो फेस ज़्यादा, देखो चेंज लग रहा है। हाँ दीदी, वही तो, नींद 2 दिन से नींद नहीं पूरी हुई है। अभी भी मैं लाइव नहीं लेना चाहती, लेकिन सब पूछ रहे थे कि लाइव कब लोगी, कमेंट कर रहे थे, इसलिए मैंने आज लिया. गौरेश दादा म्हणते हो भेटतात. ओके गौरेश दादा, मी नक्की येईन ना तेव्हा तुला मेसेज करून सांगेन. अच्छा, वांगणी बीचला ये, आमच्या वांगणी बीचला ये, मी कासव संवर्धन करतो, पिल्ल समुद्रात सोडतात ते बघायला ये. वाव, कधी सोडतोस तू? मला नक्की सांगा, मला ते म्हणजे एखादा ब्लॉग वगैरे करायला आवडेल तुझ्यासाठी. वांगणी बीच, ओके ओके. मला तू ना इंस्टावर फॉलो करून ठेव. निंजा प्लेस, मी कुडाळमधला आहे. हाय निंजा, स्वागत असा तुझा. कुडाळमधलो तू, लय भारी. परवाच्या दिवशी माका एक पोरगो इलो आणि सांगता मी या कुडाळचो असे, माका काय म्हणता, माका ना शरम वाटतं, तू असले धंदे करतो लाईव्हवर. मी म्हटले अरे तू कुडाळचो असंच या असूच शकणार नाही, कुडाळची लोक तुझ्यासारखी निर्लज्ज नाहीत असले बोलणारी. सुप्रिया दीदी बोल रही गोलगप्पे जैसा, हाँ मैं गोलगप्पा ही हूँ सुप्रिया दीदी, गोलगप्पी बनी हूँ. देखो मेरी आंखें, आंखें देखो मेरी कैसे हुई है. सुप्रिया दीदी बोलिए टेक केयर दी, टेक केयर डियर. थँक यू. यशश्री, हाय यशश्री, कशी आहेस तू? प्लीज मंडळी पटापटा कमेंट करा. स्वागत आहे सर्वांचं. निंजा इंस्टाला मेसेज केलाय तुला. ओके, हॅलो. मुलगा आहेस की मुलगी आहे निंजा प्लेस? नाव सांग तुझं. हाय गौरेश, गेलास की काय? अरे मला तुझ्याशी बोलायचं होतं गौरेश, कधी सोडतात ती कासवाची पिल्ल? ओके गौरेश, अरे वा नक्की एक व्लॉग बनव, फॉलो केलंय मी तुला. एप्रिलमध्ये टर्टल फेस्टिवल पण असणार आहे. ओके, पण तू सोडतोस कधी ते मला पाहिजे ना. एप्रिलमध्ये मी नाही येऊ शकत ना, मी जम्मूला आहे. मी मेच्या लास्टला असणार, तेव्हा नाही सोडत ना. अगं हा गौरेश ना म्हणजे जे कासव असतात त्यांचं संवर्धन करतो आणि तो त्यांना समुद्रात सोडतो. किती भारी ना. तो सांगतोय वांगणी बीचवर यायला, तिकडे तो तसं म्हणजे हे छान किती काम करतो बघ. गौरेश म्हणते मे मध्ये पण असणार पिल्ला. ओके, मला एक इंस्टावर मेसेज करून सोड, मग मी तुला सांगेन मी कधी येते, मग तुझ्याशी कॉन्टॅक्ट करेन नक्कीच. मला आवडेल हे सगळं बघायला, लय आवडतं. कौशल्य म्हणते तेल लाव डोक्याला, चंपी कर बरं वाटेल. तेच करावं लागणार आहे आता, चंपीच करावी लागणार आहे. अरे मुलांना दोघांनाही एकदम बरं नाही, लूज मोशन, वॉमिटिंग, बुखार वगैरे, त्यामुळे माझी झोप नाही झाली. यशश्री म्हणते हा हा ओके समजलं. यशश्री तू येणार का? नक्की सांग मला, आपण दोघं पण जाऊ. गौरेश म्हणते मी तुला अपडेट देईन नक्की. येस येस, मला नक्की यायचंय आणि मला लय आवडतं असं काय बघायला. यशश्री म्हणते, यशश्री मेसेज कुठे गेला तुझा? हा हा ओके समजलं. गौरेश म्हणते सकाळी सोडतो पिल्ल 9च्या आधी. ओके, रोज सोडतोस का? तोच डबल झाला होता. ओके ओके, सकाळी सोडतो पिल्ल 9च्या आधी. ओके, म्हणजे मला लवकर यावं लागेल. आणि टर्टल फेस्टिवल कधी असतं? एप्रिलमध्ये. हो, जेव्हा पिल्ल बाहेर येतात तेव्हा
त्या दिवशीची सकाळी सोडतो. ओके. आणि तुला भेटतात कुठे ही पिल्लं भेटतात कुठे? यशस्वी आज सकाळी लाईव्हला होतीस का? नाही ग, कालपासून मी लाईव्हलाच आली नाहीये. परी आणि खुशीची तब्येत जरा बरी नव्हती, त्यामुळे लाईव्हच नाही घेतलं. म्हटलं तुझा कमेंट वाचली मी, म्हटलं आज घेऊया. म्हटलं 4 वाजता घेऊया आपण. तोपर्यंत मुलं झोपतील. मग आता त्यांना मी झोपवलंय औषध वगैरे देऊन दोघांना, आणि लाईव्ह घेतलंय. गौरेश म्हणते हो एप्रिलमध्ये असतो फेस्टिवल, पण डेट फिक्स नाही झाली अजून. ओके. एप्रिलमध्ये आली असती तर मला भेटलं असतं हे फेस्टिवल. यशश्री म्हणते हा चालेल. पटापट कमेंट करा मंडळी, पटापट कमेंट करा सर्वांनी. आणि जर कोकणातलं कोण असेल तर हा गौरेश दादा खूप छान काम करतो, टर्टल त्यांना समुद्रात सोडण्याचं. तर तुम्ही जरी असाल तर त्याच्यासोबत नक्की जॉईन व्हा, खूप छान काम करतो. कशी आहेस प्रीत्या? कोण बोलतोय प्रीत्या? संदीप दादा. संदीप दादा, प्रीत्या काय नाव ठेवलात माझं? प्रीत्या. यशस्वी म्हणते मी काल सिंधू सरसला गेली होती, कुडाळला होता. ओके. सिंधू सरस, वा वा. कसा होता कार्यक्रम? संदीप दादा म्हणते 13 डबल टॅप केलं. थँक्यू सो मच. गौरेश म्हणते अगं मोठी कासव येतात अंडी घालायला बीचवर, मग ती आम्ही हच्चेरीमध्ये शिफ्ट करतो, आणि जेव्हा 50 दिवसांनी पिल्लं आली की समुद्रात सोडतो. ओके. भारीच यार, खरंच खूप भारी. एक नंबर, एक नंबर. खरंच भावा, एक नंबर काम करतोस तू. नाहीतर त्यांना लोकांनी उचलून बिचलून कुठे फेकून दिलं असतं, है ना? कौशल्य, मग लोकांच्या काळजात मन नाहीये असं वाटतं मला. काय पण करतात लोक. कौशल्य म्हणते तू मुंबईला कधी येतलस? मुंबईला सांगते मी, मुंबईला येणार तेव्हा. आमचं ट्रेनचं फिक्स नाही आहे ना, ट्रेनचं तिकीट करायचं आहे, त्यावर समजेल. कंटाळ आला, फक्त नाटक छान होतं. ओके. नाटक पण होतं का? संदीप दादा आज काय जेवलंस? हो दादा, आज डाळ भात, प्लेन डाळ भात बनवलेला मुलांसाठी. सो मी तर जेवलीच नाही, मी तर वॉटरमेलन खाल्लं. मिस्टर जेवले. कंटाळा आलाय जेवायचा, कारण त्यात बाकीचे स्टॉल न होते. पूर्वी चप्पलचे होते, आता काय नव्हतं. ओके. स्वप्नील दादा, हाय स्वप्नील दादा, नमस्कार. कसा आहेस तू? गौरेश म्हणते हो, किंवा अंडी चोरून खातात. ओ माय गॉड, अंडी पण चोरतात कासवाची? अरे बापरे. आणि खातात? बाई. यशस्वी, अनुराग दादा म्हणते हॅलो ताई. हॅलो अनुराग, कसा आहेस तू? यशस्वी म्हणते मी नाटक बघायला गेली होती. ओके. नाटकाचं नाव काय होतं ग? स्वप्नील दादा म्हणते ट्रेन फिक्स नाही म्हणजे पंक्चर झाली की पंक्चर झाली हा की नाही रे, म्हणजे आता कोणत्या ट्रेनने जायचं हे अजून फिक्स नाही झालंय. इथून डायरेक्ट मुंबईपर्यंत की दिल्लीहून डायरेक्ट कुडाळपर्यंत असं. प्लीज मंडळी लाईक करा चॅनलला. स्वप्नील बाई, हा काय प्रकार? यशस्वी म्हणते बाळू मामा. ओके, बाळू मामाचं नाटक होतं का? वा वा वा, खूप छान यशस्वी. मंडळी पटापटा कमेंट करा सर्वांनी. पटापटा कमेंट करा सर्वांनी, कमेंट करायची आहे. म्हणूनच गेली होती मावशी सोबत. ओके. मावशी सोबत गेलेलीस का? मंडळी पटापटा कमेंट करून सांगा तुम्ही कुठून आहात, कुठून लाईव्ह बघताय. मंडळी मी आता थोडंसं फेस ऑफलाईन करते. आपण जरा असंच बोलू. फेस लाईव्ह नाही घेत मी थोड्या वेळासाठी.
मी एकटी कोणासोबत जात नाही. ओके, एकटी जात नाही का? ओके ओके मंडळी, पटापटा कमेंट करा. कुशल दादा म्हणता कधी येतलस मुंबई? मुंबईचा अजून काही ठरवक नाही रे भावा. मुंबईचा काय माहिती नाही. मुंबईत असता गरमीचा काय येतलं बाबा. बरोबर ना, मुंबईत असता गरमी. स्वप्नील दादा म्हणता लहान पोरांनी एकटा बाहेर जाऊ नये. बरोबर. यशश्री आमची लहान आहे. यशश्री म्हणते इकडे कधी येणार? अगं तेच तिकीट झाली की मी तुम्हाला सांगणार माझी डेट काय आहे यायची. अनुराग म्हणतात ताई आले का आपण कोकणात? नाही रे दादा, अनुराग दादा नाही आली अजून कोकणात. यायचं आहे मेच्या लास्टला. तेव्हा तिकडची ब्लॉगिंग लाईव्ह दाखवेन मी तुम्हाला काय काय आहे ते. मागच्या वेळी मी गेलेली लग्नाच्या वेळी, तर मला जायला म्हणजे सगळं काही व्यवस्थित घ्यायलाच भेटलं नाही. यशस्वी म्हणता मुंबईचा सोड, इकडे योग जमता काय बघ. बरोबर, असं गावात पोचणं महत्वाचं. हा स्वप्नील दादा म्हणते सगळा स्पेशल म्हणजे काय? सगळ्यात स्पेशल. अनुराग होताय येवान दे एवढे लेट ताई. हा दादा, कारण परीची आमच्या परीक्षा असतली ना परत. म्हणजे आता तर तिसरीची परीक्षा जाऊन चौथीत जाताला आहे 1 एप्रिलपासून. मग हे नंतर मग परत एक एक्झाम होतली PT1 एक्झाम. स्वप्नील दादाचा मेसेज गायब. काय होतास? अरे स्वप्नील दादा काय लिहिलेलंस? गौरेश इंस्टावर काय नाव आहे? या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये, गौरेश दादा या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये जा. तिथं माझी इन्स्टाची पण लिंक आहे आणि नवीन एक चॅनल आहे तिथं पण नक्की जॉईन हो. तिथं माझे कॉमेडी व्हिडिओ करते, नक्की बघ. ओके, इन्स्टाची, फेसबुकची आणि नवीन चॅनलची लिंक आहे. तिन्ही ठिकाणी फॉलो कर. ओके. मंडळी पटापटा कमेंट करा सर्वांनी. गौरेश म्हणतो ओके ओके. मंडळी पटापटा कमेंट करा सर्वांनी. स्वप्नील दादा म्हणतात सगळा संपला की गावात येतलो. काय करू रे बाबा, काय करायचा, शाळा असं ना, त्यामुळे. नंतर 2 महिने सुट्टी, जूनची पूर्ण महिनो सुट्टी. मे मध्ये सुट्टी नसता, जूनमध्ये सुट्टी. स्वप्नील दादा कोकणची ताई नाही, कोकणचा चेडू नाही. माझ्या दुसऱ्या चॅनलचं नाव असं कोकणची ताई. स्वप्नील दादा तू पण चॅनलला जॉईन हो. त्या कोकणची ताई या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये जा बघ. तिथं तुका लिंक भेटली त्याची. कोकणची ताई सगळ्यांनी, कोकणातले असलेल्यांनी, मी मालवणीमध्ये कॉमेडी करते, सगळ्यांनी नक्की बघा. हा एवढी चांगली नाही हा, पण जमता तशी करतोय. हा मात्र स्वप्नील दादा बरोबर असा. मी कोकणचा चेडू असे आणि कोकण तुमच्यासाठी कोकणची ताईच असे ना, बरोबर की नाही? तुम्ही ताई मनानच हाक मारतालाय मा की कोकणातल्या चेडवा असं म्हणतालाय काय? स्वप्नील दादा म्हणतात चांगली नाही मग कशाक जाऊ. काय डॅम्बिस माणसांनो, तुम्ही माका सपोर्ट नाही करताला. सपोर्ट करूक जाया, बघू नको. बघा आणि असाच बघा आणि सोडून द्या. नाहीतर एक लाईक फक्त करा, कमेंट नको करू, पण जाया तरी. कोकणातले ताई सपोर्ट नाही करूचास काकी म्हणून. ओके काकी म्हणतलाय माका. शी, एवढा पण मी म्हातारा नाही झालंय काकी. 50 नंतर तुम्ही माका काकी म्हटलास ना तर चालात. इतक्या लवकर जर काकी म्हटलास तर दांडो घेऊन पाठी लागतले.
यशश्री माझे बघता. यशश्री बरे वाटतात काय गो माझे कॉमेडी व्हिडिओ? सांग सगळ्यांका जरा. बरे करते त्यातल्या त्यात. म्हातारा आजी बोलतात. नाही नाही, मी असं आहे 32चा, मग माका तुम्ही ताईच म्हणा कोयास. बाकीच्या पोरींची 32-33 वर्षामध्ये लग्न होतं. यशश्री म्हणता खूप छान असतात. थँक्यू यशश्री. सांग या स्वप्नील दादा की कॉमेडी चांगली असता. बघलंय, चांगली असतं म्हणून सांगतात. भाऊ कदमपेक्षा नाही बाबा, त्यांच्यापेक्षा नाही. ते काय म्हणतात ते कॉमेडीचे देवता असत, त्यांच्यासारखी नाही जमाची बाबा. यशस्वी म्हणता म्हणजे सगळ्यांच्या लहान मुलांपासून सगळ्यांका समजणारी असतात. हा मग काय, त्यामुळे कमेंट करा, चॅनलला जॉईन करा आणि सपोर्ट. गॉडफादरमध्ये भाजीत मीठ जास्त झाली की काय करावं? भाजीत जास्त मीठ झालं ना की भाजीमध्ये अजून भाजी टाकायची, मग त्याप्रमाणे चांगली चव येणार. भाजीत मीठ जास्त झालं परत भाजी टाकायची दुसरी कापून. बघतोय. ओके, फेकून द्यायची. गॉडफादर स्वप्नील म्हणतोय फेकून द्यायची. यशस्वी जास्त झाली की काय करत असते? उत्तर चुकले. भाजीत मीठ जास्त झालं की काय करावं? मला तर तेच सांगतं, फेकून द्यायची. पाणी घालायचं, पाणी आणि टोप भरून करायची, मग काय मस्तच. साखर टाक आणि खा. साखर टाकूची काय, बटाटा घालायचा. मी एक मुलीला पाहायला गेलो, तिला हा प्रश्न विचारला होता. म्हणूनच तुमचं लग्न होत नाही गॉडफादर, म्हणूनच तुम्ही मठात राहिला. काय पण प्रश्न विचारता. काय पण प्रश्न विचारता, म्हणून तुमचं लग्न होत नाहीये. यशस्वीमध्ये बटाटा घालायचा. चूक आहे उत्तर. उत्तर चुकलं म्हणून गॉडफादर. मग तुम्ही सांगा. यशस्वी म्हणते म्हणून लिंबू असतं तुम्ही, म्हणजे लिंबू असतं म्हणजे हा, मग ते लोक आम्हा मुलांना 100 प्रश्न करतात, मग मी नको विचारू का? म्हाळाक उपयोग येतलो. कसो म्हाळाक कसो उपयोग येतलो? अहो गॉडफादर, आपण कशाला प्रश्न विचारायचे? आपण फक्त लग्न करून घेऊन यायचं, प्रश्न नाही विचारत बसायचे, नाही तर तुम्ही मठातच राहाल बघा. समजल्या? लग्न नाही झाला लिंबू लागता ना, म्हणजे नाही माका कळला लिंबू लागता. मला सुगरण बायको पाहिजे, मग हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे. अरे देवा, जास्त कल तर तुमचा स्वयंपाकवरच आहे. गॉडफादर, जास्त तर भर तुमचा स्वयंपाक घरातच आहे वाटतो. यशस्वी म्हणता सरळ लव्ह मॅरेज करायचा. नाही गो, लव्ह मॅरेज मध्ये त्यांका फक्त मॅगी खाऊ गावतली. उत्तर सांगा, उत्तर. एकटेच असतील ना कदाचित ते. येस, एकटेच आहेत ना. उत्तर आमका नाहीये ना. यो उपाशी राहणार वाटतं. गॉडफादर दादा, तुम्ही उपाशी राहणार बघा.
स्वप्नील दादा म्हणता लव्ह मॅरेज करू, पोरग्या पण चांगला हवा. बरोबर. आणि ते लव्ह मॅरेजमध्ये लय काय म्हणतात ते लय ह्या असतात नखरे. म्हणते ह्याच कर, ताच कर. नाही मग गॉडफादर म्हणतले मी एका गेले त्याच बरा होता, मठात होतय तो. स्वप्न फसवणारी लय होय काय. अगोदर मुलगी फसवायचे, आता पोरी फसवतात काय. ह्या मात्र बरोबर आहे. ह्या मात्र बरोबर असा. मंडळींनो पटापटा कमेंट करा. काय बायका आहे, सोपं उत्तर येत नाही, कसं जेवण बनवता रे. आम्ही जास्त मीठ घालतच नाही, आमचं परफेक्ट असतं गॉडफादर. आम्ही जास्त मीठ घालतच नाही, आम्ही बरोबर मीठ घालतो, कधीच आमचं मीठ जास्त होत नाही. त्यामुळे आम्हाला ह्या गोष्टीचा अनुभव नाही की मीठ जास्त झालं तर काय करावं. स्वप्नील दादा म्हणताय यशश्री गाव खायला तुझा. यशश्री म्हणता मंडळी प्लीज लाईक करा. ताईच्या बाजूचा कुडाचा. तू सगळ्यांका याकच सांग, कोणी तुका विचारलंय की ताईच्या बाजूचा. शपथ. यशस्वीचा बरा, यशस्वी गाव विचारले की यशस्वी म्हणता ताईच्या बाजूचा. मग ताई विचारतले ताई तू खायला. भाजी टाकायची म्हणे, चुकून पडलं तर काय पुढे. अजूनपर्यंत माझ्याकडून 9 वर्षात कधीच चुकून जास्त मीठ पडलं नाहीये. ताईच्या बाजूचा म्हणजे खायला, अरे नाही रे बाबा, त्याचं गाव वेगळं माझं गाव वेगळं. आणखीन काय करू. नाईस आन्सर. कसला आन्सर, कोणी दिला आन्सर. त्याचा गाव खायला मग म्हणजे काय, खायला म्हणजे काय. हा तू मास्टर शेफ ना ताई. हो मी गॉडफादर मास्टर शेफच असं. माझ्याकडे 9 वर्षात कधीच मीठ जास्त पडत नाही, कमी पडता पण जास्त नाही. आणि जास्त आम्ही खाणं पण नाही ना मीठ, त्यामुळे माझ्याकडनं कधीच जास्त पडणार नाही, कमी पडता. यशस्वी म्हणतात तालुका कुडाळ दोघांचे पण. येस मंडळी पटापटा कमेंट करा. 8 लोक बघतात लाईव्ह, पण फक्त यशस्वी आणि गॉडफादर आणि स्वप्नील तिघाच बोलतात. काय या फेस लाईव्ह नाही घेतली की अशीच करतात ही माणसं. सुकटाची भाजी सांग बरं. सुकटाची भाजी, या सुकटाची काय. बोंबिलची भाजी येते मला. बटाटा घालून करायची मस्त, आम्ही मालवणी पद्धतीत करतो. मालवणी वाटण करायचं, फोडणी घालायची कांदा टोमॅटोची, थोडंसं लसूण पेस्ट पण घालायची, आलं लसूण पेस्ट, आणि बटाटा वाफेवर शिजवायचा. आणि ते बोंबील असतात ना ते जरा कट करून घ्यायचे, जरासे तेलात फ्राय करायचे, नंतर पाण्यात टाकायचे. भारी त्यांचा जो असा विचित्र फ्लेवर असतो तो निघून जातो. परास शिंदे हाय. कन्या असा गो ताई. कन्या म्हणजे मी कुठला आहे म्हणतायत का. मी असं कोकणातला. परास दादा मी कोकणातला असय, तिया खायचो असय रे बाबा. आणि नंतर मग ती रेसिपी झाली, वाटण टाकायचं फोडणीला, आणि नंतर आधी बटाटा पण शिजून घ्यायचा छान, आणि नंतर वाटण टाकायचं, आणि ते वाटण जर छान असं त्याला तेल सुटेपर्यंत चांगलं भाजायचं, आणि नंतर मग बोंबील टाकायचे, आणि गरम पाणी थोडंसं टाकायचं. त्यामुळे आपल्याला जेवढी कंसिस्टन्सी पाहिजे, म्हणजे ग्रेव्ही पाहिजे तसं करायचं आणि खायचं भाकरीसोबत.
कोकणात खंय सिंधुदुर्ग जिल्हो कुडाळ तालुको. तू खैलो रे दादा. स्वप्नीला दादा वालवकर जाऊ काय मी सांगत की नाय. कुडाळचा असा. होय रे बाबा आम्ही दोघवली कुडाळची. उठलं कशात परी. उठलं कशा. कुठे जातं उठा. मग गाव सांग तुझं. गाव किती रे. गाव सांगायचं नसता. पूर्ण डिटेल देऊची नसता भावा. तुम्ही आज झोपाक नाही घेत्या हो. स्वप्ने कशा काय होता. मी काय त्याच्या घरात जाते की काय भरोसो बाबा. कोणी तुम्ही एकमेकांच्या घरात जाशाल. सोलकडी कधी बनवणार मग. सोलकडी बनवणार पण हे सध्या थंडीचं वातावरण आहे ना त्यामुळे सोलकडी बनवणे नाही. आज बनवू काय विचार करतोय सोलकडी. पण पोरांची पोटा बरी नाही. सोलकडी बनवून कशा बनवू. तुमच्याकडे कशी बनवतात. आमच्याकडे पूर्ण आगळाची सोलकडी बनवतात. कोकमच्या आगळाची. दोघं पण कुडाळची असं खरंच आहे. येस आम्ही कुडाळ. माझ्या स्वप्नात लो मरांदे नको सांगू लपून रवा मग. आम्ही लपणच राहतो. प्रीतू तुका एक जोक सांगू. होय होय सांग सांग. ह्या फारा सांगल्या स्वप्नीलने. मराने नको सांगू लपन रवा मग. येत असेल तर बनवता येईल. होय गॉडफादर दादा मला येते. तुमच्याकडे कशी बनवतात विचारते की म्हणजे कशी बनवतात. चिंचेची बनवतात की कोकमचा आगळ असतो ना कोकम त्याने बनवतात. स्वप्नी दादा मी पण वैभववाडीचो असं. होय दादा माका माहिती असा तू वैभववाडीचो असस. तू मी वैभववाडीक एकदा येऊन गेलोय. वैभववाडीचो खैसून असं कोकिसरे उंबर्डे खैल्या गावचो तू. ला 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 ला. यशे सिंधुदुर्गातली माणसे एकमेकांना मिळतात ना तेव्हा ती हाच प्रश्न विचारतात. ती या खयचो गो असा मा. यशश्री हसता. मंडळी नो कमेंट करा कमेंट करा. यशश्री आज तू बोललेलंस विचारलंस म्हणून मी लाईव्ह घेतले नाही तर आज काय माझं लाईव्ह होतो प्लॅनच नाही होतो. जमतच नव्हता. सोनाळी सोनाळी का. हे सोनाळी खय असं सोनाळी गाव. मी कोकिसरॅक आणि उंबड्याक दोन ठिकाणी इलय. कोकिसरॅक मी चौथीत असताना इलय. तिसरीत दुसरीत. बरं झालं की नाही आठवण केली ती. म्हणून सांगितलं आपण कोणाला गाव विचारू नये. मंडळी मंडळी कमेंट करा ना. मंडळी मंडळी कमेंट करा ना. कमेंट करा ना मंडळी कमेंट करा ना. कमेंट करा ना मंडळी कमेंट करा ना. ओ मंडळी. माझा गाव सांगलंय म्हणून काय आता माझ्या घरात सगळे येतले ना. होय तुझ्या घराकडेपर्यंत मी येतलेच बघ. मंडळी प्लीज लाईक करा. मंडळी प्लीज लाईक करा चॅनलला. बघ ना आज लाईकच नाही फक्त 15 लाईक झाले.
तुका पळून नेतली. येस स्वप्नील दादा, तुका तर पळूनच नेतलो बघ. ह्याच्यात घालतलो गोंत्यात आणि फेकून देतलो तुका. गाव लपून ठेव. सांगायचं नसतं रे यूट्यूबवर ना. आपलं गाव सांगायचं नसतं. मी तर सांगू शकणार नाही. असू देत असू देत. स्वप्नदम काय मार्क होता तुका सांगाक नाय. हा ता बोलला तर काय नाही होईत. काय मराक होता तुका सांगाक नाही. हो ता बोलला तर काय नाही होईत. म्हणजे काय मला कळणार नाही रे बाबा, तू काय लिहित असतो. हाय वहिनी. हाय सुयश. हॅलो. कसा आहे सुयश. स्वागत है सुयश भावा, तुझं स्वागत आहे. उठलं खुशी तू. आम्ही अशीच असो गो. असो काय गो प्रीतू. होय गो आम्ही अशीच असो. खुशी परी काय करता. खुशी परीक बरा नाही रे. खुशी आणि परीक ना बरा नाही. काय गो कसा होस. भूषण दादा आम्ही मस्त असतोय. तू कसं. समनील बाय मी जातय. ह्या काय सांगत नाही. ओके आता मी पण जाते. माका माहीत नव्हता. ओके. सुयश म्हणतात या दिसलं नाही. अरे कॅमेरा बंद केलंय म्हणून दिसणार नाही. आता उद्या दिसतलंय. बाय बाय. आता लाईव्ह संपवतोय. बाय मंडळींनो. बाय बाय. उद्या भेटूया. बाय यशश्री. बाय सुयश. बाय स्वप्नील. बाय भूषण दादा. ओके भूषण दादा. बाय बाय. काळजी घे. मी पण बरा.